नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत आहे या पूर्ण डेटा अनालिस्ट कोर्समध्ये. हा फ्री कोर्स मी शिकवत आहे इथे, जिथे मी तुम्हाला पूर्ण डेटा अनालिस्ट कसं व्हायचं, म्हणजे हा कोर्स केल्यानंतर तुम्ही डेटा अनालिस्ट कसे होऊ शकता हे पूर्ण तुम्हाला येणार आहे. आणि यासाठी मी पहिल्यांदा माझी एक पहिली सिरीज जी मी केली होती, जिथे मी एसक्यूएल शिकवलं बिगिनर टू ॲडव्हान्स, म्हणजे बऱ्याचशा कन्सेप्ट मी शिकवल्या. ज्यांना काही झिरो नॉलेज आहे एसक्यूएलचं किंवा ज्यांना कधीच एसक्यूएल माहित नाही, त्यांना पण एसक्यूएल तिथून करता येईल, शिकता येईल. आणि तुम्ही एसक्यूएलचं नॉलेज घेऊ शकतात. मी बरेचसे व्हिडिओ बनवले जिथे तुम्ही अजून तुमचं एक्सपर्टीज वाढू शकता एसक्यूएल मध्ये. पण आज आपण इथे पॉवर बी ची सिरीज आहे ती चालू करणार आहोत, आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पॉवर बी मध्ये आपण काय काय शिकणार आहोत, कोणते प्रोजेक्ट्स करणार आहोत, ते मी सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आता आयडिया येईल आपण डेटा अनालिस्ट कसं होऊ शकतो. चला तर बघूया आपण ह्या कोर्समध्ये काय शिकणार आहोत. आता डेटा अनालिस्ट होण्यासाठी मायक्रोसॉफ्ट पॉवर बी आय सोडून अजून काही टूल्स आहेत, जसे की टॅब्ल्यू आहे, एसएपीचं एसएपी अँटिक्स क्लाउड आहे, त्यानंतर क्लिक व्यू आहे. असे बरेचसे टूल्स आहे, ते तुम्ही शिकू शकतात. परंतु एक टूल कोणतं तरी शिकणं गरजेचं असतं. मग तुम्ही सुरुवात कोणत्याही टूल पासून करा, आणि एक जर टूल शिकलेत तर तुम्हाला बाकीचे टूल शिकायला काही अवघड जात नाही. म्हणजे ते जवळपास सिमिलर असतात, फक्त त्यांचे थोडेफार टर्मिनॉलॉजी, सॉफ्टवेअरचे ऑप्शन्स वेगवेगळे असतात. परंतु तुम्ही एक जर शिकले तर बाकीचे शिकायला काही अडचण नाही, आणि तुम्ही दुसरा कोणताही कोर्स घेऊ शकता जिथे तुम्हाला हे बाकीचे टूल्स अवेलेबल असतील, ते शिकू शकतात. तर ह्या पॉवर बी आय डेटा अनालिस्ट मध्ये, म्हणजे जर आपण हा कोर्स केला तर आपण ॲज अ डेटा अनालिस्ट म्हणून बाहेर अप्लाय करू शकतो. तर सुरुवात आपण करणार आहोत. सुरुवात म्हणजे हा कोर्स पूर्ण करण्यासाठी आपल्याला प्रॅक्टिकल साहित्य, म्हणजे थेरीच्या बरोबर आपण प्रॅक्टिकल पण घेणार आहोत. म्हणजे एक प्रोजेक्ट आहे, जसं की आता तुम्हाला एक सिच्युएशन दिलेली आहे की आता या पूर्ण कोर्समध्ये आपण हा एक कोर्स प्रोजेक्ट करणार आहे. आता तुम्हाला कुठेतरी नोकरी मिळाली ॲज अ बिझनेस इंटेलिजन्स अनालिस्ट किंवा डेटा अनालिस्ट म्हणून एका कंपनी, ज्याचं नाव आहे ॲडव्हेंचर वर्क्स. आणि आता ही एक सायकल इक्विपमेंट आणि ॲक्सेसरीज प्रोड्यूस करणारी कंपनी आहे. तर ह्या कंपनीने तुम्हाला हायर केलंय ॲज अ डेटा अनालिस्ट म्हणून, किंवा ॲज अ बिझनेस अनालिस्ट पण होऊ शकता तुम्ही. तर तुम्हाला अशी परिस्थिती आहे. आणि त्यानंतर ह्या कंपनी जेव्हा तुम्ही काम करायला चालू करतात, तेव्हा तुम्हाला मॅनेजमेंटने, टीमने, म्हणजे जे मॅनेजर लोक असतात त्यांनी सांगितलं की त्यांना वेगवेगळे केपीआयज ट्रॅक करायचे. केपीआय म्हणजे काय असतात की परफॉर्मन्स इंडिकेटर्स, म्हणजे सेल्स असतो, रेव्हेन्यू असतो, प्रॉफिट आणि रिटर्न्स, असे वेगवेगळे असतात. आणि त्यांना रिजन वाईज परफॉर्मन्स बघायचा आहे, अनालाइज प्रोडक्ट लेवल ट्रेंड्स, आयडेंटिफाय हाय व्हॅल्यू कस्टमर्स, असे वेगवेगळे केपीआयज त्यांना फाइंड आउट करायचे. त्यासाठी त्यांनी काही डेटा दिला आहे तुम्हाला. आणि आपल्याला ऑब्जेक्टिव्ह काय आहे की यूज पॉवर बी आय डेस्कटॉप, ही जी ऍप्लिकेशन आहे ते यूज करा, आणि कनेक्ट टू द अँड ट्रान्सफॉर्म द रॉ डेटा. म्हणजे कंपनी तुम्हाला रॉ डेटा देणार आहे, मे बी CSV फाईलमध्ये किंवा टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये असेल. तो डेटा दिल्यानंतर तुम्ही तो घ्यायचा आहे, त्याचं ट्रान्सफॉर्मेशन करायचं आहे, आणि त्याला क्लीन करायचं. मग त्यानंतर रिलेशनल डेटा मॉडेल क्रिएट करायचं. मग आपण त्यात पॉवर बीआय मध्ये कॅल्क्युलेटेड कॉलम्स, मेजर्स विथ डॅक्स, हे आपण बघणार आहोत. आणि डिझाईन आणि इंटरॅक्टिव्ह डॅशबोर्ड, म्हणजे शेवटी मॅनेजमेंट टीमला एक डॅशबोर्ड डिस्प्ले होईल, जिथे आपण वेगवेगळे चार्ट्स क्रिएट करू, जिथे त्यांना वेगवेगळे केपीआयज, म्हणजे सेल्स, रेव्हेन्यूज, प्रॉफिट, रिटर्न्स, असे जे वेगवेगळे केपीआयज आहेत ते व्हिज्युअलायझेशनच्या रूपात त्यांना डिस्प्ले होतील, जेणेकरून त्यांचं काम सोपं होईल, आणि त्यांना वेगवेगळे डिसिजन घ्यायला मदत होईल. आता हे का असतं की डिसिजन मेकिंग असते, म्हणजे त्यांनी जर रॉ डाटा बघितलं तर त्यांना काही कळत नाही, म्हणजे की ह्या रॉ डाटातून त्यांना काय निर्णय घ्यायचा. म्हणजे कसं असतं ना की एखादा रिजन आहे, त्या रिजन मध्ये कमी सेल्स होत असेल, आता ते फक्त रॉ डाटा बघितला तर त्यांना समजणार नाही. त्यासाठी त्यांना काय करावं लागेल, मग आपण जसे ॲज अ डेटा अनालिस्ट त्यांना काय देणार, डॅशबोर्ड क्रिएट करून देणार, आणि त्यांना लगेच दिसणार की ह्या रिजन मध्ये हा सेल्स कमी आहे, किंवा हा सेल्स मॅनेजर काम करत नाही, त्याचं प्रॉफिट कमी आहे, असं काहीतरी त्यांना दिसेल. मग ते काय करतील ना की त्या रिजन मध्ये का सेल्स नाही होत, मग त्यानंतर ते काय ऍक्शन घेऊ शकतात की जेणेकरून त्यांचा सेल्स इन्क्रीज होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला हे काम आहे, आणि हा आपण एक प्रोजेक्ट करणार आहे एंड टू एंड, जिथे आपण रॉ डेटा कनेक्ट करणार आहे, त्यानंतर डेटा मॉडेल क्रिएट करणार, त्यानंतर त्याचे कॅल्क्युलेशन्स करणार, आणि डॅशबोर्ड क्रिएट करणार आहे. तर यासाठी आपल्याला पॉवर बीआय मध्ये आपण काय काय शिकणार आहोत, की कंटेंट काय आहे आपण, की पहिल्यांदा आपण काय करणार नाही, इंट्रोडक्शन टू
पॉवर बीआय डेस्कटॉप. म्हणजे पॉवर बीआय डेस्कटॉप हे ऍप्लिकेशन आहे, त्याच्यात आपण कसं डाउनलोड करायचं, इन्स्टॉल कसं करायचं, मग त्याचा वर्क फ्लो आयडेंटिफाय करायचा, पॉवर बीआय आणि एक्सेल मध्ये काय फरक आहे हे आपण पहिल्या सेक्शन मध्ये बघणार आहोत. नंतर आपण कनेक्टिंग अँड शिपिंग डेटा, म्हणजे जो रॉ डेटा आहे त्याला आपण कनेक्ट करणार, मग ट्रान्सफॉर्म करणार, त्याचं प्रोसेसिंग करणार, प्रोफाइलिंग टूल्स यूज करणार, एडिटिंग करणार, मर्जिंग, बरेच अपेंड करणार क्वेरीज, असे बरेचसे ऑप्शन्स असतात ते आपण बघणार आहोत. तिसऱ्या सेक्शन मध्ये आपण क्रिएटिंग डेटा मॉडेल, म्हणजे जो काही डेटा कनेक्ट केलाय आपण, ट्रान्सफॉर्म केलाय, त्याला मॉडेल कनेक्ट म्हणजे मॉडेल क्रिएट करावं लागतं, तिथे की वेगवेगळे टेबल जे असतात ते एकमेकाला कनेक्ट कसे करायचे, आणि त्यानुसार आपण त्याचे आयडेंटिफाय करायचे रिलेशनशिप्स, कार्डिनेटिव्ह वगैरे, आणि त्यानंतर जॉईन करायचे त्या, आणि डेटा मॉडेल क्रिएट करायचं. कारण की त्याचा आपण वर्कफ्लो पूर्ण बघणार आहोत, परंतु हे पूर्ण समजून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर कॅल्क्युलेटिंग मेजर्स विथ द डॅक्स. डॅक्स मध्ये हे एक थोडं कोडिंग टाईपचं असते, जिथे आपल्याला थोडी कोडिंग लिहावं लागते, परंतु एवढं अवघड नाही. आपण इथे वेगवेगळे कॅल्क्युलेशन्स करू शकतो, जिथे की आपण डॅक्स, सिंटॅक्स, ऍडिंग कॅल्क्युलेटेड कॉलम्स अँड मेजर्स, रायटिंग कॉमन फॉर्म्युलाज अँड फंक्शन्स, असे वेगवेगळे गोष्टी बघणार आहोत सर्व डिटेलमध्ये. आणि शेवटी आपण व्हिज्युअलायझिंग डॅशबोर्ड, डेटा विथ द डॅशबोर्ड, म्हणजे जो काही डेटा आपण कनेक्ट केला, त्यानंतर आपण डेटा मॉडेल क्रिएट केलं, आणि त्यानंतर डॅक्स फंक्शन्स यूज केले, त्यानंतर आता आपल्याला हा डेटा व्हिज्युअलायझेशन म्हणजे किंवा डॅशबोर्डवर प्लेस करायचा आहे. तर त्यासाठी चार्ट्स आणि व्हिज्युअलायझेशन्स आपल्याला यूज करावं लागतं. फॉर्मॅटिंग कशी करायची, एडिटिंग इंट्रॅक्शन्स, अप्लाइंग फिल्टर्स, बुकमार्क्स, असे बरेचसे पॉईंट्स असतात जे आपण या सेक्शन मध्ये बघणार आहोत. आणि शेवटी आपण ऑप्टिमायझिंग पॉवर बीआय परफॉर्मन्स हे बघणार आहोत, जिथं की आपण जे काही व्हिज्युअलायझेशन किंवा चार्ट्स क्रिएट करतो ते फास्ट लोड झाले पाहिजे, ते खूप वेळ नाही गेला पाहिजे. म्हणजे जर डेटा आपला जास्त असेल तर परफॉर्मन्स जास्त म्हणजे परफॉर्मन्स कमी असतो. त्यासाठी आपल्याला काही टेक्निक असतात जे आपल्याला बघावं लागतात, किंवा बेस्ट प्रॅक्टिसेस काय यूज करायला पाहिजे, जेणेकरून आपला परफॉर्मन्स चांगला राहील. तर अशा पद्धतीने हे वेगवेगळे सेशन्स आहेत, आणि हे वन बाय वन असे पुढे आपले सेशन्स येत राहतील, जे तुम्ही फॉलो करा. प्रॅक्टिकली तुम्हाला सर्व गोष्टी दिल्या जातील, रॉ डेटा दिला जाईल. तुम्ही माझ्याबरोबर जर फॉलो केलं तर तुम्ही व्यवस्थित तुम्हाला एंड टू एंड समजेल, आणि तुम्ही ऍक्च्युली हा डॅशबोर्ड क्रिएट करू शकता. आता तुम्ही म्हणाल की याच्यात रिअल टाइम काय आहे? रिअल टाइम म्हणजे बेसिकली रिअल टाइम प्रोजेक्ट जेव्हा आपण म्हणतो, तेव्हा तुम्ही, आता आपण ही एक सायकलची मॅन्युफॅक्चरिंग कंपनी कन्सिडर करतो, त्यांचा काही डेटा जर तुम्ही अनालाइज केला व्यवस्थित, सिमिलर डेटा जर आपण आपल्या रिअल टाइम लाईफमध्ये जरी बघितला, की कोणतंही एक्झाम्पल घेतलं, कोणताही बिझनेस जर घेतला, त्या बिझनेसचं थोडंफार अनालिसिस केलं की काय येतं, नेमका डेटा काय असतो, ते थोडंफार अनालाइज केलं, त्यातला एखादी कंपनी आपण रिलेट करू शकलो, तरी आपण इंटरव्ह्यू मध्ये बोलू शकतो, आणि त्या हिशोबाने आपण व्हिज्युअलायझेशन किंवा डॅशबोर्ड क्रिएट करू शकतो. आणि बरेचसे डेटा सेट अवेलेबल असतात जे आपण व्यवस्थित यूज करून डॅशबोर्ड क्रिएट करू शकतो. तर अशा पद्धतीने एवढे कंटेंट्स आहे पॉवर बीआय डेटा अनालिस्ट होण्यासाठी, आणि एवढं जर केलं तर तुम्ही एसक्यूएल आणि पॉवर बीआय शिकले तरी तुम्ही पॉवर बीआय डेटा अनालिस्ट होऊ शकतात, किंवा एवढ्या दोन गोष्टी शिकल्या तर तुम्ही ऍज अ डेटा अनालिस्ट म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी अप्लाय करू शकता. चला तर मग सुरुवात करूया.